पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हा मंत्र म्हटला ना की मला तर असं सुस्नात वगैरे होऊन, शुचिरभूत वगैरे होऊन आपण कुठेतरी महत्वाच्या आणि पवित्र कार्याला चाललोय असं वाटायला लागतं. हा मंत्र आपण बरेच वेळा ऐकला असेल. आत्ताच गेल्या आठवड्यातच वारी पुण्यातनं गेलेली आहे. त्याला हा मंत्र बरेच जणांनी बरेच वेळा ऐकलेला असेल. पण आधी मुळात काय आहे वारी वगैरे, परत वारीच्या बद्दल मी बोलणारच आहे, पण तत्पूर्वी मला आधी वारी काय त्याच्याबद्दलच थोडं सांगावं लागेल. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी कदाचित हे रिपिटेशन होईल, पण क्षमा करा मला तेवढ्यासाठी. आपल्या घरून उठायचं, एकादशीला पंढरपूरला जायचं, हा नियम. आता आषाढीच्या पर्टिक्युलर एकादशीला तिथे जाणं ह्याला अजून थोडं महत्व आहे. ह्याची नेमकी परंपरा कधीपासूनची आहे माहिती नाही, म्हणजे त्याच्याबद्दल इतिहासात माहिती नाही आहे. 13व्या शतकात सुरुवातीला ज्ञानदेवांच्या आजोबांनी सुद्धा ही वारी केलेली असे उल्लेख आहेत. म्हणजे त्याच्या आधी कदाचित असण्याची शक्यता आहे. त्या वारीमध्ये काय काय आहे, काय नाही आहे, त्याच्यामध्ये गोल रिंगण, उभं रिंगण, वेळापूरचा धावा, असे वेगवेगळे काही प्रकार आहेत. 2000 साली मी पहिल्यांदा ही वारी मी केली होती, जायची वारी, आळंदीहून पंढरपूरला. त्यावेळेला मी एका मल्टीनॅशनल कंपनीत होतो. बऱ्याच ठिकाणी देश विदेशात फिरायचो, 5 स्टार हॉटेल्समधनं राहायचो. त्यामुळे ऐहिक सुख सगळी काही मी उपभोगत होतो. या वारीने जात असताना साधारण वेळापूरच्या अलीकडे कुठेतरी असेल असं ठरलं होतं की थोडा वेळ थांबूया आणि आपण जरा पडू आणि मग पुढे जाऊ. पडणार कुठे, कारण तिथे काय सबंध रस्त्यावरती माणसंच माणसं आहेत. एक शेत होतं, त्या शेतामध्ये वाफे तयार केलेले होते, छान काळी माती, आणि ते वाफे साधारणपणे माझ्या एवढ्याच रुंदीचे होते. त्याच्यात प्लास्टिकचा कागद टाकला, झोपलो त्याच्यावरती. एक पंचा होता तो डोळ्यावरती ठेवला आणि झोपलो. एक 10-15 मिनिटं झोपलो असेल, पण बिलीव्ह मी, इतकी शांत झोप मला इतक्या दिवसात आजपर्यंत कधी लागली नव्हती. हे ऐश्वर्य आहे. खाली जमीन आहे, वर आकाश आहे, काय अडचण पाहिजे काय आपल्याला? एवढी जागा मिळाली तेवढी सुद्धा पुरते आपल्याला. हा अनुभव एकदा घेतला आणि मग आपण चालायला लागलो की हळूहळू ना बाकी सगळ्या गोष्टी मग मागे पडायला लागतात. मग इतर जे पडणारे प्रश्न आहेत ना, तेही सगळे मागे जायला लागतात. बरं, ही इतकी लाख मंडळी चालली आहेत, तर ह्याला कोणी छापील आमंत्रण देत आहे का हो? किंवा लग्नाला जलूल जलूल यायचं हो वगैरे असले काहीतरी लाडीत हे पाठवलेलं पत्रिका असतं, तसलं काही आहे का? काहीही नाहीये. बरं, एवढं सगळं करून पंढरपूरला पोचायचं, हे सगळं ऐश्वर्य उपभोगत जायचं, आणि पंढरपूरला गेल्यानंतर काय करायचंय? तर तिथे 18-20 तास जण कोणी उभे राहतात पदस्पर्शाचं दर्शन घेण्यासाठी, कोणी 7-8 तासाचं दर्शन रांगेत उभे राहतात मुखदर्शनासाठी, काही जण फक्त कळसाचं दर्शन घेतात आणि निघून जातात. आणि ह्या सगळ्यांसाठी म्हणजे माझ्या दृष्टीने ते सगळ्यांना ती पंढरी भेटल्यासारखीच असते. त्यांनी ते पदस्पर्शच करायला पाहिजे अशी काही गरज नसते, आणि सगळे आपापल्या मार्गाने तिथून परत जातात. एक 2000 साली मी पहिल्यांदा सगळं उपभोगलं, आणि त्यातली एक छोटासा प्रसंग सांगतो आणि मग पुढे जातो मी. त्या एका प्रसंगामध्ये तर मी बघितलं, पंढरपूरच्या वेशीवरती एक असा मोठा कटआउट होता. तिथे पांडुरंगाचं एक मोठं छान असं चित्र होतं. 2 खेडूत बायका आल्या होत्या आणि त्या त्याच्याशी डायरेक्ट संवाद करत होत्या. तुझ्या तिथे यायचं म्हणजे आम्हाला तिथे इतके तास उभं राहावं लागतं, एवढा वेळ नाही. माझी लेक तिकडं आली बाळणपणाला आणि ती माझ्यावर अवलंबून आहे, मी तुझ्याकडे कशी येऊ? त्यामुळे यंदा काही जमायचं नाही, मोर्चा टायमाला नक्की येते, हां, ते वाईट वाटून घेऊ नको, आणि तिला आशीर्वाद दे, आता मी निघते. आणि अतिशय सिरियसली हा झालेला संवाद आहे, बिलीव्ह मी. ती खरोखर मनापासून त्या पांडुरंगाशी बोलत असते, आणि असा संवाद करून ते निघून जातात, आणि त्यांच्या दृष्टीने झालं दर्शन म्हणून सांगतात. ती पंढरपूरची वेस ओलांडून आत पण नाही आली ती बाई. हे सगळं बघितल्यानंतर मी तिथे गेलो पंढरपुरात, बघितलं सगळं, परत आलो, भारावलेला होतो.
माझ्या सहज विचार आला, जसे मी परत आलो, बरेच जण तसे मिळेल ते वाहन करून, एसटी करून, हे करून ते करून आपापल्या मार्गाने परत जातात घरी. मग म्हणलं हे सगळं मौली बरोबर जे आलेले ते अश्व आणि ते जे काय सगळं लवाजम आहे, हे सगळं परत कसं काय जातं, ते बहुतेक ट्रकात बिकात घालून नेत असतील असं माझा एक अंदाज होता. मी जर चौकशी केली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की नाही, हे परत जातानाही चालतच जातात. जाताना 20 दिवस लागतात आणि परत येताना 10 दिवसात. कारण आषाढी एकादशी झाली, गुरुपौर्णिमा आली, 4 दिवसांनी पौर्णिमा करायची, लगेच तिथून निघायचं की पुढच्या 10व्या दशमीला म्हणजे 10व्या दिवशी परत आळंदीमध्ये पोचायचं. मग मी तर नोकरी करत होतो, मला इतकी रजा मिळणं शक्य नव्हतं. म्हणून म्हटलं चला 10 दिवसाची रजा एक मॅनेजेबल आहे, करूया आपण. म्हणून मी तो प्रकार करायचा प्रयत्न केला आणि मी परतवारीला सुरुवात केली. वारीचा पहिला जायचा अनुभव हा असलेला असल्यामुळे मला असं वाटत होतं परतवारीच्या वेळेला सुद्धा ही सगळी हे ऐश्वर्य लमाजमा सगळा असणार आहे. प्रत्यक्षात मी जेव्हा बघितलं त्यावेळेला जिथे लाखो लोकांच्या बरोबर ती वारी गेलेली होती, तिथे परत येताना जेमतेम 700-800 माणसं होती, फक्त 700-800 माणसं. तो जो सगळा असलेला डौल आणि जे काही सगळं होतं ना, ते सगळं हळूहळू निमाल्यासारखं झालं होतं. आणि काही नाही, ते एक रथ, त्याच्या पुढे ते एक वाजंत्री आणि दॅट्स इट, एवढे करून. आणि आम्ही एक 600-700 माणसं, आणि हे सगळं अंतर, तेवढंच अंतर 10 दिवसात पूर्ण करायचं. 2:30च्या सुमाराला उठून चालायला सुरुवात करायची आणि सूर्यास्ताच्या दिवशी टप्प्यावरती यायचं. ॲव्हरेज 30 किलोमीटर चालावं लागायचं. हे सगळं माझ्या दृष्टीने असं मला वाटून गेलं की अरे, हे आधी जे बघितलं होतं ते ऐश्वर्यवारी होती, ही वैराग्यवारी झाली. जगण्याचे दोन्ही प्रकार माझ्याकडे आले. मी ऐश्वर्यही बघतोय आणि वैराग्यही बघतोय, आणि हे दोन्ही दे को एक्झिस्ट. धडा होता माझ्यासाठी. चालायला सुरुवात झाली आणि मग चालता चालता जे काय एकूण बघितलं, अहो मी मुंबईतला माणूस आहे, मला खरंच पहाट कशी होते वगैरे माहिती नव्हतं मला. मी तिथे बघितलंय झुंजू वेळ म्हणजे काय असते. पहाटेच्या वेळेला आपण चालत असताना साधं त्या बैलाच्या किंवा गाईच्या गळ्यातले घुंगरू जरी वाजलेले आवाज आला ना, तरी सुद्धा आपल्याला फ्रेश वाटू शकतं, ह्याची मला कल्पना नव्हती. हा मी निसर्ग बघितला, खूप वेगवेगळ्या पद्धतीने निसर्ग बघितला. साधारण पावसाचा हे असतो, सीझन असतो, त्यामुळे तिथे चंद्राचे वेगवेगळे विभ्रम असतात. तो कसा चंद्र, पौर्णिमेचा चंद्र हळूहळू कमी होत असतो, रात्रीच्या वेळेला बघताना असं अंगावरती येतं ते सगळं चित्र. जैसे चंद्राळ आभाळ सदट दाटे सजळ, मग गडदन उजाळ ऐसे झांबळे होय, अशी सगळ्या अवस्था बघितलेल्या आहेत, ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या आहेत. हे सगळं बघितलं. त्याच्यानंतर बघता बघता हळूहळू असं लक्षात आलं, फक्त निसर्गच तुमच्या बरोबर येतोय असं नाही. अहो, एक कुत्रा पण आमच्या बरोबर निघाला. हा स्ट्रे डॉग होता. हा कुठून आला होता माहिती नव्हतं. बरं, गंमत अशी की आमच्या दृष्टीनं असं की आपण जसं म्हणतो कुठला तरी एक कुत्रा आलं की आपण हे हाड हाड, ही आपली नॅचरल प्रतिक्रिया असते. असंच आम्ही त्याच्याही बाबतीत केलं, पण त्याची काही अडचण नव्हती. हड केल्यानंतर तो थोडा लांब गेला आणि आमच्याबरोबर चालत राहिला. हळूहळू आमच्यामध्येच बदल व्हायला लागले. मग आम्ही त्याला प्रोटेक्ट करायला लागलो. कारण कसं आहे, ते एकदा हद्द ओलांडून पुढे गेलं की त्या दुसऱ्या गावच्या हद्दीतली कुत्री येऊन ती त्याच्यावरती जास्त ओरडायची. मग आम्ही त्या कुत्र्यांना हुसकावून लावायचो आणि ह्याला बरोबर घेऊन जायचो. असं करत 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 आमच्याच मनोवृत्तीत होत गेलेले बदल आमच्या लक्षात यायला लागले. हे सगळं होतं, आपल्यातलेच बदल आपल्याला लक्षात यायला लागतात. हा माणसांच्यातला बदल झाला, हा प्राण्यांच्यातला गोष्ट बघितली. असा हा प्रवास चाललाय. तिथे एक माळीण भेटली. त्या माळिणीने तर माझे म्हणजे चक्क डोळेच उघडले. म्हटलं तर प्रसंग अगदी साधा होता. पुण्यापर्यंत आलेलो होतो. पुणे आळंदी शेवटचा टप्पा करायचा होता. माझे पायामध्ये सॉक्स होते, बूट होते, कारण ते घालूनच मी प्रवास करत होतो. आणि हे करत असताना मला लक्षात आलं की तिथे पालखीचं दर्शन घ्यायचं, बूट घालायचे आणि मग निघायचं, हा शिरस्ता आहे. पण मी म्हणलं नको, आज यायला आपण जाऊया असेच, काय जाऊ दे, एवढी काही गरज नाही. इतके दिवस नाही का मी राहिलो माऊली बरोबर, आता एक दिवस नाही झालो ते जाऊ. कारण काय, ते बूट म्हणजे काढलं नाही, पाय तळपायला चिखल लागतो, घाण होतं, मग तेच पुन्हा सगळे सॉक्स घाला, मग ते टोचत राहतं, हे सगळे त्रास होतात. त्यापेक्षा नको, असा एक माझा विचार चालला होता. ते एक माळीण होती, तिची ओळख झाली होती. त्या माळिणीने मला बोलवलं. मला म्हणाली बसा, जाऊन पहिल्यांदा दर्शन घेऊन या, बूट माझ्याजवळ ठेवा.
त्याच्यात इतका फोर्स होता, मी नाही म्हणू नाही शकलो. मी ते सगळं केलं लहान बाळासारखं, सगळं जाऊन दर्शन घेऊन आलो, बसलो तिथे. आणि मी म्हणलं आता काय करावं, हे बुटांचं काय करायचं आता. तिच्या लक्षात आलं तर तिने मला सांगितलं, तो हात मागे घ्या आणि त्या हाताला लागते ना ते कापड ओढा, त्यानं पुसून घ्या पाय. त्याप्रमाणे ते केलं. ते ओढतोय ते कापड वाढतच गेलं. मग माझ्या लक्षात आलं ती साडी होती. आणि ते बघितल्यानंतर मी तिला म्हटलं, मी ती अशी घातली. म्हणलं अगं हे साडी आहे ती म्हणली, हो माझी नेसायची साडी आहे. म्हणलं मग ह्याने मी माझे पाय नाही पुसणार का. जे पाय पंढरीची वाट चालून आले त्या पायांना माझी साडी लागली तर काय हरकत आहे. माइंड यू, मला माझी स्वतःची इतकी घृणा त्याच्यानंतर कधी वाटली नाही. मी एक सॉक्स माझे हे खराब होतात म्हणून मी कुरकुर करणारा माणूस, ही बाई नेसायचं वस्त्र देऊन टाकते. म्हणजे भगवद्गीतेत यथा वांसनसे जीर्णानी वगैरे ते सगळं पोपटपंची पाठ आहे, पण ही बाई सहज जगते ती. हे आपल्याला नाही जमत. त्या वेळेपासून माझा कपड्यांविषयीचा सोच गेला, एका क्षणात गेला. म्हणजे जर खरंच ते फक्त तेवढं शरीर लज्जारक्षणापुरतंच जर का असेल तर त्याचा आपण किती सोस करतोय. आणि हाच विचार मग हळूहळू प्रत्येक गोष्टीत व्हायला लागला की माझ्या नक्की गरजा किती आहेत, मी वाढवून किती ठेवल्या आहेत, मी नक्की काय करतोय, मी अंतर्मुख होतो का, मी स्वतःला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहून मी विचारतो का की बाबा तू असं का केलंस. असे 100 प्रकार व्हायला लागतात ना त्यावेळेला. आणि वेळच वेळ हो, तुम्हाला नुसतं चालतच राहायचंय, मग तुम्ही स्वतःबरोबरच जास्तीत जास्त वेळ काढायला लागता. आणि मग असं लक्षात येतं की हा वेळ मी कधीच दिला नव्हता माझ्या स्वतःलाच. मी माझ्या स्वतःशी तितका संवाद आजवर कधी केलेला नव्हता. ह्या 10 दिवसामध्ये हा संवाद करायला मिळतो. हे असंच करत पुढे पुढे गेल्यानंतर लक्षात आलं, एक सखाराम भोईर नावाचे आमचे मित्र भेटले. त्यांची आणखीनच भन्नाट कहाणी आहे, ती आणखीन मोठी करून ती पुस्तकामध्ये वगैरे आहे, ती जाऊ देत. थोडक्यात सांगायचं म्हणजे अतिशय काबाड कष्ट करून घरगड्याची कामं करून हा मनुष्य मोठा झालेला आहे. आज मोठा बिल्डर आहे, कल्याणमध्ये त्याचं मोठं नाव आहे. आणि हा मनुष्य 2005 सालापासूनच सकाळ संध्याकाळचं 2 वेळचं वारकऱ्यांना, परतवारीच्या वारकऱ्यांना सुग्रास, अत्यंत सुग्रास गरमागरम जेवण, म्हणजे तुम्हाला हातात प्लेट धरता येणार नाही इतकं गरमागरम जेवण हा मनुष्य मोफत देतो. हा मनुष्य मोफत देतो. आणि हे का देतोय, हे जर ही सेवा आहे, पण ही सेवा का करतो तो, हे ऐकल्यानंतर मी अजून हैराण झालो होतो. कारण आदल्या वर्षी तो जेव्हा पहिल्यांदा परतवारी करत होता त्यावेळेला तो कुठेतरी जेवायला बसला, तर तिथल्या कोणीतरी माणसाने त्याला उठवलं अपमान करून, की सांगितलं भरल्या ताटावरनं, नाही नाही तुमचा पास वगैरे नाहीये आणि असं येऊन उगाचच बसलंय आणि चाललंय, हे चालणार नाही. हे असं काहीतरी सांगितल्यानंतर त्या बिचाराला वाईट वाटलं. तो म्हणाला ठीक आहे. पहिल्यांदा राग आला पण वाईट वाटलं. आणि तो आज खूप श्रीमंत आहे, खूप गाड्या आहेत, खूप मोठं काय काय. त्यांनी विचार केला जाऊ देत, हे यांच्याकडे आपण नको, आपण साधे वारकरी कुठे जेवतात तिकडे जाऊन जेवू. तसं बघायला गेला तर कुठेच तशी सोय नाहीये. मग चौकशी केल्यावर त्याला कळलं की परत जाणाऱ्या वारकऱ्यांची सोय नाहीये जेवायची काही. जे जाणारे ठरलेले असतात ते कोणाकोणाच्या तरी घरी जातात आणि काहीतरी आपापली सोय करतात, पण अशी वेगळी सोय म्हणून काही नाहीये. म्हटल्यानंतर या माणसाने तिथल्या तिथे निर्णय केला, पुढच्या वर्षीपासनं मी ही सेवा देणार. आणि त्याने त्याच्यासाठी म्हणून उचलून पैसे दिलेत वगैरे प्रकार नाही, त्याने व्हॉलेंटियर्स तयार केले. त्याने स्वतः जाऊन त्याच्या बरोबरीने असलेली 30-35 वयातली मुलं आहेत, ह्या सगळ्या मुलांची एक टीम तयार केली. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गावात जायचं, तिथलं लोकल गावातनं सिलेंडर्स घ्यायचे, कारण 700-800 माणसांचं जेवण करायचं असतं, त्याला तो सिलेंडर लगेच संपतात. ते संपल्यानंतर तिथे भांडी घासून घ्यायची, ती लगेच टेम्पो ट्रकमध्ये टाकायची, पुढच्या गावात जायचं, जिथे मुक्काम असेल तिथे त्या गावाच्या स्थानिक बाजारपेठेतनं भाज्या आणायच्या, सगळ्यांसाठी भाज्या करायच्या. आणि हे सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय तो हा स्वतः जेवत नाही, हे तो आधी एन्श्योर करतो सगळ्यांचं जेवण झालंय. अशी तो सेवा सासवडपर्यंत आजतागायत सलग इतकी वर्ष देतोय. आणि हे त्याचं म्हणणं असं आहे की मला राग आला होता पण एक क्षण, पण मला त्याच्या पुढे असं वाटलं, जर मी वन हू कॅन अफोर्ड, माझी जर ही परिस्थिती आहे तर ज्या माणसाला हे परवडत नाही त्या माणसाच्या जेवायचे हाल काय होत असतील आणि ह्याच्याकडे कोण बघणार, मीच करणार, असं म्हणून हा करतो. आणि तो त्याचं सगळं श्रेय ह्याला देतो, माऊलीला देतो. हे सगळे अनुभव आहेत, हे आपण घ्यायचे आहेत.
बरेच जण मला विचारतात की अहो आम्हाला आता तब्येतीमुळे जायला जमत नाही हो, काय करू? तेव्हा मी एवढंच सांगतो, जर तुम्हाला तसा अनुभव नाही घेता आला ना, रोज ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीत हाच सगळा अंतर्मुख होण्याचा अनुभव आहे, जो आपल्याला वारी न करता सुद्धा मिळू शकतो. त्यामुळे नामदेवांचे जर का शब्द उधार घ्यायचे असतील तर ही वारी नाहीतर ज्ञानेश्वरी वाचण्याची वारी, एकतरी वारी अनुभवावी.